कोल्हापूरची आंतरराष्ट्रीय नेमबाज अनुष्का पाटील हिनं ज्युनियर वर्ल्ड कपमध्ये सुवर्ण पदकांची कमाई केली आहे। एसएसएफ जागतिक ज्युनियर नेमबाजी स्पर्धेत 50 मीटर फ्री पिस्टल गटात सांघिक सुवर्ण पदकावर अनुष्कानं मोहर उमटवली आहे। अनुष्काच्या या कामगिरीमुळे भारताच्या शिरपेचात आणखी एक तुरा रोवला गेलाय। कोल्हापूरच्या आंतरराष्ट्रीय नेमबाज अनुष्का पाटील, उत्तर प्रदेशची देवांशी धामा आणि उत्तराखंडच्या नेहा या तिघींचा भारताच्या टीममध्ये समावेश होता। अनुष्काच्या या कामगिरीबद्दल तिच्या पालकांचा ऊर अभिमानानं भरून आलाय। या संदर्भात अनुष्काचे वडील रवींद्र पाटील यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांनी। कोल्हापूरची तरुण नेमबाज अनुष्का पाटील हिला जर्मनी इथल्या स्पर्धेमध्ये सुवर्ण पदक मिळालेलं आहे। अनुष्का पाटीलचे वडील रवींद्र पाटील आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात। मला सांगा, नेमकं कोणत्या प्रकारे तिला सुवर्ण मिळालेलं आहे आणि तिची कामगिरी कशा प्रकारे झालेली आहे? आता नवीनच जगभरातून 50 मीटर फ्री पिस्तल हा प्रकार नवीनच मुलींसाठी सुरू होतो आहे आणि यातली पहिली स्पर्धा ही अनुष्काची आणि टीम ही जर्मनीमध्ये जाऊन आता खेळलेली आहे आणि त्यामध्ये तिनं तिघींची मिळून अगदी जिगरबाज खेळ करून त्यांनी इंडियासाठी गोल्ड मेडल मिळवून आणलेलं आहे। मला सांगा, अनुष्केची यापूर्वीची कामगिरी कशा पद्धतीची होती? आंतरराष्ट्रीय पातळीवर अनुष्का अतिशय चमकदार अशी कामगिरी करते। अनुष्का पहिल्यापासूनच योगावर जास्त तिचा भर असतो। ती खूप वर्षापासून योगा चॅम्पियन पण आहे। बऱ्याच ठिकाणी तिनं योगा चॅम्पियनच्या स्पर्धा गाजवलेल्या आहेत। त्यातूनच हिला आम्ही शूटिंगची आवड निर्माण व्हावी म्हणून आम्ही शूटिंगला सुरुवात केली आणि ज्या वर्षी सुरुवात केली त्याच वर्षी तिनं गोल्ड मेडलला गवसणी घातली। महाराष्ट्राला पहिलं मेडल तिनं त्याच वर्षी मिळवून दिलं आणि त्यानंतर तिनं आत्तापर्यंत जे शूटिंगमध्ये मेडलचा धडाका लावला ते आत्तापर्यंत तिनं 35च्या वर गोल्ड मेडल, 10च्या वर सिल्वर मेडल आणि 5च्या वर कांस्य पदक तिनं पटकावलेले आहेत। कोल्हापूरमध्ये नेमबाजांची खाण आहे कोल्हापूर म्हणजे, आणि याच नेमबाजाच्या खाणामध्ये अनुष्का पाटील हिचं नाव अधिकचं जोडलं गेलेलं आहे। आंतरराष्ट्रीय पातळीवर तिनं अनेक चमकदार कामगिरी केलेली आहेत आणि आत्तासुद्धा अशाच पद्धतीनं कामगिरी करून भारताला एक गोल्ड मेडल मिळवून दिलेलं आहे। कॅमेरामन मिथुनसह प्रताप नाईक, झी मीडिया, कोल्हापूर। झी 24 तास रहा एक पाऊल पुढे।